अरे हे कसलं सरबत? एकदम छान. मुगली बाबू खाई गेला रे. हा भाकरी खाल्लंस रे. पूजा वहिनी, पूजा वहिनी. अरे शर्वरी, कधी आलात तुम्ही? अगं हे काय आज सकाळी चालू, तुलाच शोधत होती मी. अगं मी ना मळ्यात गेलेले ते बिमला आणायला.
भीमला ना काय असतं आता नवीन आहे? चल ये, तुला मी सांगते, बिमलांचं सरबतच करून देते, ये बस. अच्छा, ठीक आहे चालेल. धर शर्वरी, सरबत पी. अरे हे कसलं सरबत आणलंय? अगं बिमलांचं, तेच आणायला गेलेले ना. अच्छा. कधी आलात मुंबईवरून? हे काय आज सकाळी चालू आम्ही. आणि कोण कोण आलंय? मी आणि पप्पा आणि माझा भाऊ शौर्य आलाय. हा. हो. अरे वा. वाव. आवडलं? खूपच मस्तच आहे. अगं मम्मी नाही आली? ती बाजारात गेली. म्हणजे आली आहे ना? हो. मग आली नाही मला भेटायला? ती तुला भेटायला येणार आहे आता घरी. आता येणार आहे? हो. मग सांगणार कधी? अगं ती येईल लगेच थोड्या वेळात. बरं बस, आंबोळ्या केल्यात आणि एक मस्त रायतं करते बिमलांचं. अरे वा, मला आवडतं ते खूप. मला माहिती आहे. तुझी मम्मी येईपर्यंत पटकन रायतं होईल. तोपर्यंत तू श्रीजा बरोबर खेळ. ठीक आहे? ओके चालेल चालेल. हो.
अचानक गावाकडे येणं केलात वहिनी? अगो या दोन्ही पोरांची परीक्षा संपली ना म्हणालीलंय. बरं केलात. या पोरांकांना आपणच गाव दाखवू होयो, नाही तर ह्यांका कळतच नाही गावात काय मजा असतात ती. ना बाकी खरात या म्हणते मग वहिनी एकदम अप्रतिम झालंय रायता. तुला रायता आवडतं ना म्हणून खास केला. खूपच छान झालंय खरंच. शेवटी आंबोळी घ्या अजून. हो घे. अगो पूजा, मी आंब्याचा रायता खाल्लेला आहे, पण या बिमल्याचा रायता किती मस्त लागतं आजच कळला. हा बरं लागतं ना. मस्तच. खूपच छान.
काका शर्वरी चला जेवक सुरुवात करा. पूजा तू पण बसून घे ना जेवायला. बसते आई येतात ना आईंची वाट हा, बघते. तुम्ही सुरुवात करा. चालेल चालेल. चला. चला तू का भरवू ए, जेव मग. पूजा मस्त झाला कालवण. आवडला हो घेवा अजून. घेतो नक्कीच. सोलकडी पण पिऊन बघा शर्वरी. पप्पा मला बीचवर जायचंय कधी जाणार. जाऊ ना आपण संध्याकाळी जाऊ. मला फिनिश कर मग आपण जाऊ. बोलला शौर्य मराठी बोलला. बोलला